नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपले जे काही पहिले युनिट आहे एस्टिमेटिंग अँड कॉस्टिंग ते चालू करणार आहोत. ते युनिटचे नाव आहे फंडामेंटल ऑफ एस्टिमेटिंग अँड कॉस्टिंग. तर याच्यामध्ये आपले जे काही टोटल वेटेज असणार आहे या युनिटसाठी ते आहे 12 मार्क्स. तर यामध्ये एस्टिमेटिंग कॉस्टिंग हा जो सब्जेक्ट आहे यामध्ये पूर्णपणे प्रॉब्लेमॅटिक सब्जेक्ट आहे. त्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व करायचे असणारे प्लस थिअरी असणार आहे या सब्जेक्टमध्ये. आपलं हे जे काही युनिट आहे फर्स्ट युनिट फंडामेंटल ऑफ एस्टिमेटिंग अँड कॉस्टिंग याचे जे काही वेटेज आहे मार्क वेटेज ते आहे 12 मार्क्स. तर त्यामध्ये आज आपण हे युनिट चालू करणार आहोत. तर एस्टिमेटिंग म्हणजे काय, एस्टिमेट म्हणजे काय? एस्टिमेट फॉर एनी कन्स्ट्रक्शन वर्क may be defined as the process of calculating the quantities and the cost of the various items required in the connection with the work. बघा, आपण कोणतंही सिव्हिल इंजिनिअरिंग वर्क घेतलं तर सिव्हिल इंजिनिअरिंग वर्क जे आहे ते डिफरंट आयटम्स ऑफ वर्कमध्ये काय केलेलं आहे, डिवाईड केलेलं असणार आहे. तर मग एस्टिमेटिंग त्या वर्कचं जे काही एस्टिमेट असणार आहे, एस्टिमेट म्हणजे काय असणार आहे, ते जे काही कन्स्ट्रक्शन वर्क असणार आहे त्या कन्स्ट्रक्शन वर्कची जी काही क्वांटिटी असणार आहे आणि जी काही कॉस्ट असणार आहे व्हेरियस आयटमची ती आपण काय केली असती, फाइंड आउट केलेली असती. त्या प्रोसेसला आपण काय म्हणतो, एस्टिमेट असं म्हणतो. आता समजा आपण एक्झाम्पल जर घेतलं तर आपण एखादा बंगला कन्स्ट्रक्ट करायला घेतलेला आहे बंगलोज, तर त्यामध्ये व्हेरियस आयटम्स ऑफ वर्क येणार आहे. मग त्यामध्ये तुमचं असणार आहे ब्रिक वर्क येणार आहे, प्लास्टरिंग वर्क येणार आहे, नंतर तुमचं एक्सकॅव्हेशन येणार आहे फाउंडेशनसाठी. हे जे काही डिफरंट आयटम्स ऑफ वर्क आहे ह्या डिफरंट आयटम्स ऑफ वर्कची काय करायची आपल्याला क्वांटिटीज म्हणजे ते आयटम्स ऑफ किती असणार आहे आणि त्याची काही कॉस्ट असणार आहे ती कॉस्ट फाइंड करण्याची ही जी काही प्रोसेस असणार आहे दॅट प्रोसेस इज कॉल्ड ॲज द एस्टिमेटिंग ऑफ दॅट वर्क. आता ती काही जे एस्टिमेट असणार आहे, दिस एस्टिमेट इज प्रिपेअर्ड बाय कॅल्क्युलेटिंग द क्वांटिटीज फ्रॉम द डायमेन्शन ऑन द ड्रॉइंग्स फॉर द व्हेरियस आयटम्स required to complete the project and multiply by unit cost of the items concerned. सपोज आपले जे काही आयटम्स ऑफ वर्क असणार आहे, सपोज आता जे काही आयटम्स ऑफ असणार आहे, सपोज एक्सकॅव्हेशन असणार आहे, तर जे एक्सकॅव्हेशनची जी काही क्वांटिटी असणार आहे ती क्वांटिटी आपण करून कॅल्क्युलेट करणार आहे. दॅट क्वांटिटी इज कॅल्क्युलेटेड फ्रॉम दॅट ड्रॉइंग्स. आता आपण माहिती आहे आपल्या कोणत्याही वर्कचं जर आपल्याला अप्रूव्हल आणायचं असेल तर आपण जे काही सबमिशन ड्रॉइंग असणार आहे त्या सबमिशन ड्रॉइंग पण प्रिपेअर केलेल्या असतात. म्हणजे काही ड्रॉइंग असणार आहे त्या ड्रॉइंगवरून आपल्याला प्रत्येक क्वांटिटी असणार की जी प्रत्येक आयटम्स असणार आहे त्या आयटमचे आपल्याला काय असणार आहे डायमेन्शन माहीत असणार आहे. त्या डायमेन्शनच्या आधारे किंवा विथ हेल्प ऑफ दॅट डायमेन्शन आपण जी काही क्वांटिटी असणार आहे त्या वर्कची ती क्वांटिटी आपण काय करणार आहे, कॅल्क्युलेट करणार आहे. तर मग आता जी क्वांटिटी कॅल्क्युलेट तर त्याची जी काही कॉस्ट असणार आहे त्या आयटम्स ऑफ वर्कची दॅट कॉस्ट इज कॅल्क्युलेटेड बाय मल्टिप्लाइंग द युनिट कॉस्ट ऑफ आयटम दॅट आयटम्स. म्हणजे जे काही आयटम्स ऑफ वर्कची आपल्याला कॉस्ट फाइंड करायची त्याची जी काही क्वांटिटी आलेली असणार आहे त्या ड्रॉइंग्सवरून त्या क्वांटिटीला आपण जी काही युनिट कॉस्ट असणार आहे म्हणजे ते आयटम्स कंप्लीट करण्यासाठी किती कॉस्ट लागणार आहे किंवा रेट काय जो असणार आहे त्या रेटने आपण जी काही क्वांटिटी फाइंड आउट केलेली असणार आहे विथ द हेल्प ऑफ ड्रॉइंग त्या क्वांटिटीला आपण जर मल्टिप्लाय केलं वी गेट द कॉस्ट ऑफ दॅट quantities of items of work. Understand? So this is the estimate and cost. So आपण जी काही एस्टिमेट असणार आहे दोन स्टेपमध्ये केलेला असणार आहे. पहिल्यांदा आपण जी काही क्वांटिटी असणार आहे ती क्वांटिटी फाइंड आउट केली असणार आहे त्या आयटम्स ऑफ वर्कची, आणि सेकंड स्टेपमध्ये जी काही कॉस्ट असणार आहे ती कॉस्ट कशी फाइंड करणार आहे आपण, जी काही क्वांटिटी आपण फाइंड आउट केली आहे ती क्वांटिटी जी काही युनिट रेट असणार आहे त्या क्वांटिटीचा किंवा त्या आयटम्स ऑफ वर्कचा त्या क्वांटिटीला त्या आयटम्स ऑफ रेट हे जे काही युनिट रेट असणार आहे त्या आयटम्स ऑफ वर्कचं त्याला काय करणार आहे आपण मल्टिप्लाय करणार आहे. अशा पद्धतीने आपण कोणत्याही आयटम्स ऑफ वर्कची जी काही कॉस्ट असणार आहे ती कॉस्ट आपण काय करू शकतो, फाइंड करू शकतो. आता कोणतंही जर आपण सिव्हिल इंजिनिअरिंग वर्क जर घेतलं तर आपण ते कन्स्ट्रक्शन करण्यापूर्वी ते जे काही एस्टिमेट असणार आहे ते एस्टिमेट केलेलं असतं. सो व्हॉट इज अ नीड फॉर दॅट एस्टिमेशन, वी गो फर्स्ट फॉर द एस्टिमेशन. काही गरज काय आहे त्याची, त्यामध्ये मग पहिलं असणार आहे टू असर्टेन द नेसेसरी अमाऊंट ऑफ मनी रिक्वायर्ड बाय द ओनर टू कम्प्लीट द प्रपोजल. आता जो काही ओनर असणार आहे त्याला किती अमाऊंट ऑफ मनी ते वर्क कम्प्लीट करण्यासाठी लागणार आहे हे आपल्याला कशावरून समजणार आहे, त्या वर्कचं आपण एस्टिमेट केल्यानंतर आपल्याला समजणार आहे. मग
ते अमाऊंट ऑफ मनी किती लागणार आहे किंवा फंड किती लागणार आहे आपली ते वर्क एस्टिमेट करण्यासाठी, ते माहीत होण्यासाठी आपण त्या वर्कचं काय करतो, कन्स्ट्रक्शन करण्यापूर्वी आपण त्या वर्कचं एस्टिमेट करतो. सो ही झाली पहिली स्टेप. म्हणजे पहिला पर्पज एस्टिमेटचा काय आहे, टू अससेंड नेसेसरी अमाऊंट ऑफ मनी रिक्वायर्ड बाय द ओनर. म्हणजे काय ओनर असणार आहे त्या ओनरला किती अमाऊंट ऑफ फंड लागणार आहे, किती अमाऊंट ऑफ मनी लागणार आहे ते नोंद करण्यासाठी किंवा माहीत होण्यासाठी आपण त्या वर्कचं काय करतो, एस्टिमेशन करतो. नेक्स्ट असणार आहे दॅट इज द रिक्वायरमेंट ऑफ कंट्रोल मटेरियल सच एज सिमेंट अँड स्टील कॅन बी एस्टिमेटेड फॉर मेकिंग ॲप्लिकेशन ऑफ द कंट्रोलिंग अथॉरिटीज. म्हणजे आता हे झालं. नेक्स्ट आपल्याला आपल्याला अमाऊंट ऑफ मनी कळणार आहे त्याच्यावरून. नंतर जे काही मटेरियल असणार आहे ते मटेरियल आपल्याला किती लागणार आहे, मग सिमेंट किती लागणार आहे, स्टील किती लागणार आहे, ह्याची जी काही क्वांटिटी असणार आहे ती क्वांटिटी आपण कशा साईन फाईन करणार आहे, एस्टिमेटच्या साईन फाईन करणार. नेक्स्ट वन असणार आहे टू असेस द रिक्वायरमेंट ऑफ टूल्स प्लांट्स अँड इक्विपमेंट रिक्वायर्ड फॉर कम्प्लीट द वर्क अकॉर्डिंग टू द प्रोग्राम. आता आपले जे काही सिव्हिल इंजिनिअरिंग ॲक्टिव्हिटी असणार आहे किंवा एखादा बंगलो कन्स्ट्रक्शन करायचं आहे किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग प्रोजेक्ट आपल्याला कन्स्ट्रक्ट करायचा आहे, तर त्या ठिकाणी नंबर ऑफ आयटम्स ऑफ वर्क त्याच्यामध्ये होणार आहे, वेरियस ॲक्टिव्हिटी त्याच्यामध्ये येणार आहे. तर मग एस्टिमेट करण्याच्या वेळेस आपल्याला समजून येईल का आपल्याला कोणते कोणते टूल्स लागणार आहे, कोणकोणते प्लांट्स लागणार आहे, नंतर कोणते इक्विपमेंट लागणार आहे. ही जी काही नॉलेज असणार आहे किंवा ही जी काही माहिती असणार आहे ती आपल्याला कुठे भेटणार आहे, एस्टिमेटमध्ये भेटणार आहे. सपोज आपण हे बंगलोचं कन्स्ट्रक्शन करायला गेलं तर मग आपल्याला कोणकोणते टूल्स लागणार आहे, नंतर नेक्स्ट वन आपल्याला काय काय प्लांट्स लागणार आहे, नंतर आपल्याला इक्विपमेंट कोणते, कॉन्क्रीट मिक्सर लागणार आहे, नंतर गमिलाज, पावडाज, कॉम्प्रेसर, व्हायब्रेटर, हे जे काही इक्विपमेंट आहे हे इक्विपमेंट आपल्याला काय विथ द हेल्प ऑफ एस्टिमेट आपण कोणकोणते इक्विपमेंट आहे हे आपल्याला लागणार हे आपल्याला समजू शकते. नंतर नेक्स्ट वन असणार आहे दॅट इज द टू फिक्स अप द कम्प्लिशन पिरियड फ्रॉम द व्हॉल्यूम ऑफ वर्क इन्व्हॉल्व इन द एस्टिमेशन्स. आता म्हणजे आपले जे काही व्हॉल्यूम ऑफ वर्क किती आहे प्रत्येक आयटम्स ऑफ वर्कचं, म्हणजे ब्रिकचं व्हॉल्यूम किती आहे, ब्रिक वर्कचं व्हॉल्यूम किती आहे, नंतर प्लास्टरिंगचं व्हॉल्यूम किती आहे, नंतर याचं एक्सकॅव्हेशनचं व्हॉल्यूम किती आहे, त्या अमाऊंट ऑफ व्हॉल्यूमच्या अमाऊंटवर आपण ते वर्क कंप्लीट करण्यासाठी किती पिरियड लागणार आहे हे पिरियड आपण काय करू शकतो, फाइंड आउट करू शकतो. म्हणजे आपला जो काही टोटल प्रोजेक्ट असणार आहे तो टोटल प्रोजेक्ट किती दिवसामध्ये कंप्लीट होणार आहे हे आपल्याला कशा साहाय्याने करू शकतो, एस्टिमेटच्या साहाय्याने करू शकतो. नंतर नेक्स्ट असणार आहे टू ड्रॉ अप द कन्स्ट्रक्शन शेड्यूल अँड प्रोग्राम अँड ऑल्सो अरेंज फंड्स रिक्वायर्ड अकॉर्डिंग टू द प्रोग्रामिंग. म्हणजे आपलं जे काही कन्स्ट्रक्शन शेड्यूल असणार आहे त्या पूर्ण प्रोजेक्टचं ते कन्स्ट्रक्शन शेड्यूल आपण तयार करू शकतो. नंतर आपला जो काही फंड्स अरेंजमेंट असणार आहे ती फंड आपण एस्टिमेटच्या साहाय्याने आपण करू शकतो. म्हणजे आपल्याला कोणत्या ॲक्टिव्हिटी कंप्लीट करण्यासाठी किती फंड लागणार आहे, नंतर ही ॲक्टिव्हिटी आपण कधी कंप्लीट करायची हे सगळं आपण एस्टिमेटच्या साहाय्याने आपण कंप्लीट करू शकतो. नंतर नेक्स्ट असणार टू इन्व्हाइट द टेंडर अँड प्रिपेअर द बिल्स फॉर द पेमेंट. आता कोणतंही वर्क जातं, सपोज गव्हर्नमेंट वर्क जर असेल ते गव्हर्नमेंट वर्क कंप्लीट करण्यासाठी काय केलं असतं, टेंडर पब्लिश केलेलं असतं. मग ते टेंडर पब्लिश करण्यासाठी ते जे काही वर्क असणार आहे त्या वर्कची कॉस्ट किती असणार आहे ते त्या टेंडरमध्ये पब्लिश करण्यासाठी काय केलं असतं, त्या वर्कचं काय केलं असतं, एस्टिमेट तयार केलं असतं. नंतर एखाद्या वर्क कंप्लीट झालेलं आहे त्याचं बिल आपल्याला सँक्शन करायचं आहे, तर ते बिल सँक्शन करण्यासाठी आपल्याला त्या वर्कचं काय करावं लागतं, एस्टिमेट बनावं लागतं. काय ह्या कॉस्टला हे जे काही वर्क आहे ते वर्क काय झालेलं आहे, कंप्लीट झालेले. मग ते एस्टिमेट तयार करण्यासाठी आपण काय करतो, ती जी काही क्वांटिटी असणार आहे त्या वर्कची ती क्वांटिटी फाइंड आउट केलेली असते ड्रॉइंग्सवरून, आणि त्या क्वांटिटीला आपण जे काही युनिट रेट असणार आहे त्या आयटम्स ऑफ वर्कचा, त्या आयटम्स ऑफ वर्कच्या युनिट रेटने मल्टिप्लाय केल्यानंतर आपल्याला काय भेटणार आहे, त्या आयटम्स ऑफ वर्कची जी काही कॉस्ट असणार आहे ती कॉस्ट भेटणार आहे. अशा पद्धतीने जी काही एस्टिमेट असणार आहे ती एस्टिमेट तयार केलं असतं. अँड एस्टिमेट फॉर अन एक्झिस्टिंग प्रॉपर्टी इज रिक्वायर्ड फॉर व्हॅल्युएशन. आता सपोज एखादी एक्झिस्टिंग प्रॉपर्टी, आता एक्झिस्टिंग प्रॉपर्टीचं एस्टिमेट आपण कसं तयार करतो, सपोज एखादी वर्कची आपल्याला पर्टिक्युलर पिरियड नंतर आपल्याला त्याची कॉस्ट फाइंड करायची, त्याला आपण व्हॅल्युएशन म्हणतो. ते व्हॅल्युएशन करण्यासाठी आपल्याला त्या पर्टिक्युलर प्रोजेक्टची किंवा जी काही प्रॉपर्टी त्या प्रॉपर्टीचं आपल्याला एस्टिमेट करावं लागतं. म्हणजे काही एक्झिस्टिंग प्रॉपर्टी त्याचं व्हॅल्युएशन केलं जातं. मग ते व्हॅल्युएशन करण्यासाठी आपण जे काही एस्टिमेट आहे ते एस्टिमेट केलं असतं. तर हे जे काही नीड्स आहे किंवा रिक्वायरमेंट आहे या एस्टिमेट या नीडसाठी तयार केलं असतं. आता एखादं एस्टिमेट आपल्याला करायचं आहे तर मग एस्टिमेट करण्यासाठी आपल्याला कोणता डाटा लागणार आहे, विच टाईप ऑफ डाटा इज रिक्वायर्ड, कशाच्या साहाय्याने आपण एस्टिमेट करू शकतो एखाद्या सिव्हिल इंजिनिअरिंग प्रोजेक्टचं. मग त्यामध्ये पहिला लागणार आहे
For the preparing estimate drawing consisting of plan, elevation and section passing through important point. मग त्यामध्ये आता एखाद्या आपल्या वर्कचं किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगचं आपल्याला एस्टिमेट करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला त्या सिव्हिल इंजिनिअरिंग वर्कचे जे काही ड्रॉइंग्स असणार आहे त्या ड्रॉइंग्स एक इम्पॉर्टंट डाटा आहे का त्याच्या आहे ना आपण जे काही सिव्हिल इंजिनिअरिंग वर्क आहे त्या सिव्हिल इंजिनिअरिंग वर्कचं एस्टिमेट तयार करू शकतो. मग त्यामध्ये ड्रॉइंग्समध्ये कोणते ड्रॉइंग्स लागणार आहे, प्लॅन लागणार आहे त्या सिव्हिल इंजिनिअरिंग प्रोजेक्टचा, एलिव्हेशन लागणार आहे, सेक्शन लागणार आहे, म्हणजे सेक्शन असणार आहे तर इम्पॉर्टंट पॉईंटमधून पास झाला पाहिजे. अशाच आहे. आणि आपण जे काही डायमेन्शन असणार आहे ते डायमेन्शन कुठून घेणार आपण ड्रॉइंग्समधून घेणार आहे. आणि मग त्या ड्रॉइंग्समधून डायमेन्शन घेतलं आपण त्या ड्रॉइंगचं काय जे काही प्रोजेक्ट असणार आहे त्या प्रोजेक्टचं आपण काय करू शकतो एस्टिमेट तयार करू शकतो. नंतर आपल्याला जे काही स्पेसिफिकेशन लागणार आहे, स्पेसिफिकेशन डिटेल स्पेसिफिकेशन फॉर दॅट वर्क. आता स्पेसिफिकेशन म्हणजे काय असणार आहे का स्पेसिफिकेशनमध्ये काय दिलं असतं आपल्याला का ते वर्क कंप्लीट करण्याची जी काही प्रोसिजर असणार आहे त्या प्रोसिजरला आपण त्या वर्कचं काय म्हणतो आपण स्पेसिफिकेशन म्हणतो. मग ते डिटेल स्पेसिफिकेशन आपल्याला लागणार आहे त्या वर्कचं. नंतर आपले वर्कमॅनशिप म्हणजे लेबर कोणते लागणार आहे, मग आपल्याला मिस्त्री, हेडमेसन, लेबर, मशिनरी, वर्कमॅनशिप म्हणजे लेबर हे जे काही. नंतर प्रपोर्शन ऑफ मटेरियल्स, मग कोणकोणत्या मटेरियलचं प्रपोर्शन किती लागणार आहे, कॉन्क्रीटचं प्रपोर्शन काय असणार आहे, सिमेंटचं प्रपोर्शन काय असणार आहे, हे सगळा डाटा जो आहे तो डाटा आपल्याला एस्टिमेट करण्याच्या वेळेस लागतो. मग त्यामध्ये आपल्याला कोणता मेनली डाटा लागणार आहे एस्टिमेट तयार करण्यासाठी ड्रॉइंग्स म्हणजे ड्रॉइंग्स लागणार आहे त्या प्रोजेक्टच्या. नंतर डिटेल स्पेसिफिकेशन लागणार आहे, नंतर वर्कमॅनशिप लागणार आहे, नंतर प्रपोर्शन ऑफ मटेरियल लागणार आहे. आणि सपोज आपल्याला त्या वर्कची जी काही कॉस्ट असणार आहे ती कॉस्ट जर फाइंड आउट करायची असेल तर आपल्याला जो काही युनिट रेट असणार आहे तो युनिट रेट आपण कुठून घेतो, तो युनिट रेट आपल्याला माहीत नसतो. तो युनिट रेट आपल्याला गव्हर्नमेंटने पब्लिश करून द्यायला असतो. म्हणजे काही डिफरंट रिजन असणार आहे त्या डिफरंट रिजनमध्ये जो युनिट रेट आहे तो युनिट रेट काय होत राहतो, चेंज होत राहतो त्या आयटमचा फक्त. त्या जो काही युनिट रेट असणार आहे तो युनिट रेट आपल्याला पुढं एक बुक बनवलेलं असतं गव्हर्नमेंट अथॉरिटीजने. त्या बुकला आपण म्हणतो DSR म्हणजे डिस्ट्रिक्ट शेड्यूल रेट. DSR म्हणजे काय, डिस्ट्रिक्ट शेड्यूल रेट. तर म्हणतो DSR डिस्ट्रिक्ट शेड्यूल रेट. आपल्याला DSR लागणार आहे, डिस्ट्रिक्ट शेड्यूल रेट. DSR म्हणजे काय, डिस्ट्रिक्ट शेड्यूल रेट. विथ द हेल्प ऑफ डिस्ट्रिक्ट शेड्यूल रेट आपण काय शकतो जे काही युनिट रेट असणार आहे तो युनिट रेट आपण त्याच्यावरून फाइंड करून तो आपण काय करू शकतो युनिट रेटच्या सहाय्याने आपण त्या वर्कची जी काही कॉस्ट असणार आहे ती कॉस्ट आपण फाइंड आउट करू शकतो. तर त्यामध्ये मेनली आपल्याला डाटा लागणार आहे. त्यामध्ये पहिलं ड्रॉइंग्स लागणार आहे, नंतर डिटेल स्पेसिफिकेशन लागणार आहे, नंतर वर्कमॅनशिप लागणार आहे, प्रॉपर्टीज अँड प्रपोर्शन ऑफ मटेरियल्स लागणार आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे काय लागणार आहे तुम्हाला DSR. हा डाटा आपल्याला एस्टिमेट तयार करण्यासाठी लागणार. नेक्स्ट वन, आता जो काही एस्टिमेटर असणार आहे, एस्टिमेट म्हणजे काय का जो पर्सन त्या बिल्डिंगचं काय करतो एस्टिमेट तयार करतो दॅट पर्सन इज कॉल्ड ॲज एस्टिमेटर. मग आता जे काही एस्टिमेटर असणार आहे त्याच्या आपल्याला पूर्णपणे जे एस्टिमेट असणार आहे ते एस्टिमेट कशावर डिपेंड असणार आहे का जो काही एस्टिमेट करतो त्याच्यावर एस्टिमेट आपलं जो पर्सन असणार त्याच्यावर एस्टिमेट डिपेंड असणार आहे. मग त्याची काही क्वालिटी असणार आहे, एखादा गुड एस्टिमेट आहे त्याच्या काय क्वालिटी आहे बघ. मग त्यामध्ये त्याची क्वालिटी आपल्याला पहिलं असणार आहे इन प्रिपेअरिंग अन एस्टिमेट द एस्टिमेटर मस्ट हॅव अ गुड नॉलेज रिगार्डिंग द इम्पॉर्टंट रूल्स ऑफ क्वांटिटी सर्विंग. त्याच्यामध्ये आता बघा जो काही एस्टिमेटर असणार आहे दॅट एस्टिमेट मस्ट हॅव गुड नॉलेज रिगार्डिंग द इम्पॉर्टंट रूल्स ऑफ क्वांटिटी सर्विंग. आता जो काही एस्टिमेटर असणार आहे त्या एस्टिमेटरला गुड नॉलेज पाहिजे. म्हणजे आता सपोज ब्रिक मशनरी आहे तर ब्रिक मशनरीचं त्याचे नॉलेज का ब्रिक मशनरी कशामध्ये मेजर केलेली असते, नंतर त्याचं डिडक्शन काय आहे, ब्रिक मशनरीचं डिडक्शन कशा पद्धतीने केलं असतं, म्हणजे काय ओपनिंग असणारी
डोअर्स विंडो असणार आहे आपल्या वॉलमध्ये, तर त्याचं डिडक्शन असणार आहे. ते डिडक्शन कशा पद्धतीने करायचं आहे. नंतर प्लास्टरिंग आहे, प्लास्टरिंगचे डिडक्शन कशा पद्धतीने करायचे. म्हणजे हे जे काही पर्टिक्युलर वर्क असणार आहे त्या पर्टिक्युलरचं त्या एस्टिमेटला साऊंड नॉलेज म्हणजे जे काही बेसिक नॉलेज असणार आहे तर जास्तीत जास्त नॉलेज असणं गरजेचं आहे. ही एक क्वालिटी एस्टिमेटरची. त्याशिवाय आपण एस्टिमेट जे आहे ते व्यवस्थित करेक्ट प्रिपेअर करू शकत नाही. नंतर ही मस्ट thoroughly अंडरस्टँड द ड्रॉइंग्स ऑफ द स्ट्रक्चर फॉर विच ही इज गोइंग टू प्रिपेअर अन एस्टिमेट. म्हणजे जो काही एस्टिमेटर असणार आहे का ज्या प्रोजेक्टचा तो एस्टिमेट तयार करू शकतो करणार का त्या प्रोजेक्टच्या काय ड्रॉइंग्स असणार त्या ड्रॉइंग्सला रीड करता आला पाहिजे. सपोज आपण बंगलोचं एस्टिमेट करतोय तर बंगलोच्या जे काही ड्रॉइंग्स असणार आहे बंगलोचा प्लॅन रीड करता आला पाहिजे, बंगलोचा एलिव्हेशन रीड करता आला पाहिजे, बंगलोचा सेक्शन जो आहे तो सेक्शन व्हेरियस इम्पॉर्टंट पॉईंट म्हणून गेला पाहिजे, तो कसा रीड करता आला पाहिजे. हे ड्रॉइंग्स असणार त्या ड्रॉइंग्स त्या एस्टिमेटरला वाचता आलं पाहिजे, त्याच्याशिवाय तो एस्टिमेट बनू शकत नाही. नंतर ही मस्ट ऑल्सो बी क्लिअरली इन्फॉर्म अबाउट द स्पेसिफिकेशन शोईंग द नेचर अँड क्लासेस ऑफ वर्क and the material to be used because the rates at which various types of work can be executed depends upon its specification. आता स्पेसिफिकेशन म्हणजे काय असणार आहे का त्या वर्कचं जे काय नेचर अँड क्लास ऑफ वर्क म्हणजे त्या वर्कचं जे काही डिटेल डिस्क्रिप्शन असणार आहे त्या डिटेल डिस्क्रिप्शनला आपण स्पेसिफिकेशन म्हणतो. म्हणजे त्या वर्कचं ते स्पेसिफिकेशन जे आहे ते स्पेसिफिकेशन त्या एस्टिमेटरला माहीत पाहिजे. आता जे काही युनिट रेट जो आहे त्या वर्कचा तो युनिट रेट हे होलली कशावर डिपेंड असतो, त्या वर्कच्या स्पेसिफिकेशनवर डिपेंड असतो. तसं आपण गुड क्वालिटीचा मटेरियल यूज करणार तर जो काही युनिट रेट असणार आहे त्या वर्कचा तो युनिट रेटसुद्धा काय होणार आहे वाढत जाणार आहे. मग जे काही एस्टिमेटर असणार आहे त्या एस्टिमेटरला त्या वर्कचं जे काही स्पेसिफिकेशन असणार आहे त्या आयटम वर्कचं स्पेसिफिकेशन त्याचं नॉलेज पाहिजे. त्याच्याशिवाय तो आपला जो काही एस्टिमेटर असणार आहे तो एस्टिमेटर बनू शकत नाही. नंतर ही हॅज नॉलेज ऑफ डिटेल ऑफ कन्स्ट्रक्शन वर्क म्हणजे काही कन्स्ट्रक्शन वर्क असणार आहे त्या कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी असू द्या. नंतर तुमचं जे काही शेड्यूल ऑफ कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी असणार आहे त्या कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटीचं किंवा वर्कचं त्याला जे काही नॉलेज असणार आहे ते नॉलेज त्याला माहीत पाहिजे. आता सपोज आता आपण जर पाहिलं एक्सकॅव्हेशन आहे मग ते एक्सकॅव्हेशन कशामध्ये मेजर करायचं याचं नॉलेज त्याला माहीत पाहिजे. नंतर एक्सकॅव्हेशन करण्याच्या वेळेस कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा एक्सकॅव्हेशन कधी केलं पाहिजे. नंतर ब्रिक वर्क जे आहे ते ब्रिक वर्क एका दिवसामध्ये किती कंप्लीट केलं पाहिजे. नंतर ब्रिक वर्क कशामध्ये मेजर केलं पाहिजे हे जे काही नॉलेज असणार आहे कन्स्ट्रक्शन वर्कचं ते नॉलेज त्या एस्टिमेटरला पाहिजे. नंतर ही हॅव एक्सपिरियन्स इन द कन्स्ट्रक्शन वर्क म्हणजे आता जो काही एस्टिमेटर असणार आहे तो एस्टिमेटर त्याने ॲक्च्युली आधी साईटवर काम केलेलं पाहिजे का त्याला हे जे काही वर्क असणार आहे हे वर्क कंप्लीट होण्यासाठी इतका दिवस लागणार आहे किंवा एवढा पिरियड लागणार आहे किंवा हे जे काही वर्क आहे हे याच्यामध्ये मेजर केलेला असतो. नंतर हे वर्क अशा पद्धतीने कंप्लीट केलं असतं याचे स्पेसिफिकेशन असे ह्या क्वालिटीचं मटेरियल वापरलं जातं. तर हे जे काही डिटेल्स आहे हे डिटेल्स आपल्याला किंवा हे नॉलेज जे आहे हे नॉलेज कधी भेटणार आहे ज्यावेळेस जो काही एस्टिमेटर असणार आहे तो एस्टिमेटर काय करणार आहे त्या कन्स्ट्रक्शन वर्कमध्ये नंबर ऑफ इयर्ससाठी तो काय करणार आहे त्या कन्स्ट्रक्शन वर्कमध्ये तो एक्सपिरियन्स असणार आहे त्यामुळे त्याला काय त्याचं नॉलेज भेटणार आहे. मग नेक्स्ट जे काही गुड क्वालिटी असणार एस्टिमेट having information regarding the materials required, machinery needed, overhead problems and cost of all kinds. म्हणजे जो काही एस्टिमेटर असणार आहे त्या एस्टिमेटरला काय असं पाहिजे जे काय आपण मटेरियल यूज करणार आहे ॲक्च्युली साईटवरती त्याचे काही युनिट रेट असणार आहे ते युनिट रेट माहीत पाहिजे. नंतर जी काही मशिनरी लागणार आहे आपल्याला मग मशिनरीचे जे काही नॉलेज असणार आहे ते मशिनरीचं नॉलेज त्याला माहीत पाहिजे. ओव्हरहेड प्रॉब्लेम्स म्हणजे जे काही साईटवरती ॲक्च्युली काम चालू झाल्यानंतर जे काही प्रॉब्लेम येतात तो प्रॉब्लेम आपल्याला त्याला त्याचं नॉलेज पाहिजे. नंतर त्याची काही कॉस्ट असणार आहे मग काही मशिनरीची कॉस्ट किती आहे. नंतर त्याचे सपोज आपण हे जर रेंट पर्पजचं मशिनरी असणार आहे रेंट पर्पज जर असेल तर रेंट किती आहे. नंतर मटेरियलची कॉस्ट किती आहे. हे सगळं जे काही नॉलेज असणार आहे हे नॉलेज त्या एस्टिमेटरला काय पाहिजे माहीत पाहिजे. नंतर इट शुड हॅव गुड जजमेंट विथ रिगार्ड फॉर टू डिफरंट लोकॅलिटीज डिफरंट जॉब्स अँड डिफरंट वर्कमॅन्स. म्हणजे आता जो काही एस्टिमेटर असणार आहे त्या एस्टिमेटरला काय पाहिजे एक नॉलेज आलं पाहिजे का जे काही लेबर असणार आहे तो लेबर त्या एरियामध्ये कसे अवेलेबल होणार आहे. नंतर डिफरंट लोकॅलिटीला डिफरंट लेबर असणार आहे किंवा डिफरंट मटेरियल असणार आहे ते मटेरियल आपल्याला ह्या पद्धतीने सोर्स जो आहे मटेरियलचा तो सोर्स कशा पद्धतीने आपल्याला लवकरात लवकर तयार करता येईल असं जे काही नॉलेज असणार आहे ते नॉलेज त्या एस्टिमेटरला पाहिजे. द सिलेक्शन ऑफ गुड मेथड फॉर प्रिपेअरिंग अन एस्टिमेटर. आता जे काही एस्टिमेटच्या मेथड असणार आहे त्यापैकी कोणतीही एक गुड मेथड सिलेक्ट करण्याचं नॉलेज जे आहे ते नॉलेज त्या एस्टिमेटरला पाहिजे का कोणती मेथड आहे अप्रोप्रिएट मेथड आहे किंवा कोणती सुटेबल मेथड आहे त्या वर्कसाठी त्याला सिलेक्ट करता आलं पाहिजे. नंतर
इट शुड बी ॲबिलिटी टू केअरफुल टू हार्ड वर्किंग अँड ॲक्युरेट. म्हणजे जो काही एस्टिमेटर असणार आहे तो एक केअरफुल एस्टिमेटर पाहिजे का जेणेकरून त्याच्यामध्ये कोणतेही जे काही एस्टिमेट करणार आहे त्याच्यामध्ये कोणत्याही चुका नको आहे किंवा एस्टिमेट करताना तो म्हणजे कोणतेही एरर त्याच्यामध्ये आला नाही पाहिजे. नंतर इट शुड बी हार्ड वर्किंग पाहिजे तो एस्टिमेटर. आणि जे काही एस्टिमेट करणार आहे इट शुड बी ॲक्युरेट एस्टिमेट. अशा पद्धतीने जे काही क्वालिटी असणार आहे त्या एस्टिमेटरच्या क्वालिटी त्याच्यामध्ये गुड एस्टिमेटरच्या क्वालिटी असल्या पाहिजे त्याच्यामध्ये. आता आपण एखाद्या वर्कचं एस्टिमेट करतोय तर एस्टिमेट करण्या अगोदर जो काही एस्टिमेटर असणार आहे त्या एस्टिमेटमध्ये काही जे काही की पॉईंट असणार आहे त्या प्रोजेक्टच्या अबाउट दॅट प्रोजेक्ट ते पॉईंट त्यांनी नोट डाऊन केले पाहिजे. आता बिफोर प्रिपेअरिंग अँड द एस्टिमेट शुड विजिट द साईट अँड मेक अ स्टडी कंडिशन. म्हणजे ज्या ठिकाणी ॲक्च्युली प्रोजेक्ट कन्स्ट्रक्शन करायचं आहे त्या साईटची त्यांनी साईट व्हिजिट केली पाहिजे. आणि त्या ठिकाणी स्टडी कंडिशन कोणते आहे म्हणजे त्या ठिकाणी काय जो काही ओनर असणार आहे त्या ओनरचे जे काही कंडिशन असणार त्या कंडिशन त्यांनी समजून घेतल्या पाहिजे. नंतर त्याने सोर्स ऑफ मटेरियल जे आहे तो सोर्स ऑफ मटेरियल कोणते आहे. नंतर स्ट्रीट्स कसे आहे त्या ठिकाणी. नंतर त्या ठिकाणी आपले जे काही लेबर जे आहे ते लेबर इझिली अवेलेबल आहे की नाही या साईटचा त्या कंडिशन त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. इफ द कन्स्ट्रक्शन ऑफ अ लार्ज बिल्डिंग इज प्लॅन द एस्टिमेटर representative should visit the site, note the location of the proposed building. म्हणजे बिफोर द एस्टिमेट तो जो काही लोकेशन असणार त्या प्रपोज बिल्डिंगचं लोकेशन त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. नंतर जे काही ज्या सॉईलवरती जी काही बिल्डिंग किंवा ते स्ट्रक्चर उभं राहणार आहे त्या सॉईलचा जो काही डाटा असणार आहे तो डाटा त्यांनी कलेक्ट केला पाहिजे. म्हणजे त्या सॉईलची बेअरिंग कॅपॅसिटी किती आहे, नंतर त्याची पोरोसिटी किती आहे, वॉटर कंटेंट किती असणार आहे, या ठिकाणी जे काही प्रॉपर्टीज आहे सॉईलच्या त्या प्रॉपर्टीज सॉईलच्या त्यांनी काय केलं पाहिजे स्टडी केलं पाहिजे. नंतर मेक अ स्केच ऑफ द साईट शोईंग ऑल द इम्पॉर्टंट डिटेल्स. म्हणजे जे काही इम्पॉर्टंट डिटेल्स आहे त्या साईटचे मग त्याच्यामध्ये स्ट्रीट कसा येतो आहे, नंतर सोर्स ऑफ मटेरियल कसे आहे, नंतर मटेरियल स्टोरिंग कुठं आहे, लेबर कॅम्प कुठं आहे, नंतर टूल अँड प्लांट्स कुठं ठेवणार आहे. हे जे काही स्केच असणार आहे हे स्केच त्या ड्रॉइंगवरती त्यांनी त्या एस्टिमेटरने काय केले पाहिजे तयार केले पाहिजे. अशा पद्धतीने जो काही एस्टिमेटर असणार आहे त्या एस्टिमेटरने जे काही की पॉईंट असणार आहे ते की पॉईंट त्यांनी लक्षात घेतले पाहिजे. नंतर ऑब्टेन इन्फॉर्मेशन कन्सर्निंग लाईट, पॉवर अँड वॉटर. आता आपल्याला एखाद्या प्रोजेक्टचं कम्प्लिशन करायचं आहे किंवा एखादा प्रोजेक्ट आपल्याला कंप्लीट करायचा आहे तर त्या ठिकाणी आपण काय करणार आहे लाईट, नंतर इलेक्ट्रिसिटी, पॉवर, लाईट आणि वॉटर. मग हे जे काही मेन थिंग्स आहे ह्या मेन थिंग्स त्या ठिकाणी इझिली अवेलेबल झाल्या पाहिजे. तेव्हाच आपलं जे काही वर्क असणार आहे ते वर्क काय होणार आहे लवकर काय होणार आहे कंप्लीट होणार आहे. मग त्या ठिकाणी जो काही एस्टिमेटर असणार आहे त्या एस्टिमेट त्या ठिकाणी साईटवरती जाऊन स्टडी केला पाहिजे का लाईट इझिली अवेलेबल आहे, नंतर वॉटर आहे ते वॉटर इझिली अवेलेबल झालं पाहिजे. नंतर सिक्युअर इन्फॉर्मेशन कन्सर्निंग बँकिंग फॅसिलिटीज. आता जो काही एस्टिमेटर असणार आहे तर मग बँकिंग फॅसिलिटीज म्हणजे काय असणार तुमचं जे काय आपण बिल देणार आहे कॉन्ट्रॅक्टरला किंवा ओनर कॉन्ट्रॅक्टरला बिल देणार आहे म्हणजे काय बँकिंग फॅसिलिटीज असणार ते बँकिंग बँकेशी डिस्कस करून त्यांनी ते फॅसिलिटी जी आहे ती फॅसिलिटी जाणून घेतल्या पाहिजे. नंतर नोट द कंडिशन ऑफ स्ट्रीट्स लिडिंग टू रेल्वे यार्ड्स अँड मटेरियल डीलर्स. नंतर जे काही स्ट्रीट्स असणार आहे ते म्हणजे सपोज आपल्याला जो काही प्रोजेक्ट असणार आहे त्या प्रोजेक्टवरती जे समजा स्ट्रीट जात असेल रोड जात असेल तर रोडचं जे काही सेटबॅक डिस्टन्स असणार आहे ते सेटबॅक डिस्टन्स ठेवलेलं आहे की नाही. नंतर मटेरियल डीलर आहे मटेरियल डीलरची जे काही कंडिशन असणार त्या मटेरियल डीलरच्या कंडिशन त्यांनी जाणून घेतल्या पाहिजे. मटेरियल डीलर्सने जे काही मटेरियल असणार आहे ते मटेरियल साईटवरती वेळोवेळी पोच केले तरच आपलं जे काही वर्क असणार आहे ते वर्क काय होणार आहे टाईम टू टाईम कंप्लीट होणार आहे. नंतर इन्व्हेस्टिगेट जनरल इफिशियन्सी ऑफ लोकल वर्कमॅन. नंतर जे काही वर्कमॅन्स असणार आहे म्हणजे लेबर असणार आहे तर त्याच्या लेबरची जो काही लोकल लेबर असणार आहे त्या एरियामध्ये अवेलेबल लेबर आहे त्याची इफिशियन्सी किती आहे वर्क कंप्लीट करण्याची त्याच्यानुसार आपले जे काही वर्क कंप्लीट करण्याचा जो काही रेट असणार आहे तो रेट काय असणार आहे माहीत होणार आहे. आणि आपलं जे काही टोटल ड्युरेशन असणार आहे प्रोजेक्टचं कंप्लीट करण्याचं ते ड्युरेशन त्याच्यावरून काय करतो एस्टिमेट जो आहे एस्टिमेटर काय करू शकतो फाइंड करू शकतो. आता अशा पद्धतीने हे जे काही
बिफोर एस्टिमेट करण्याअगोदर एस्टिमेटरची जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्या रिस्पॉन्सिबिलिटी त्यांनी पूर्ण केल्या पाहिजे. नंतर नेक्स्ट टॉपिक आपला टाईप्स ऑफ एस्टिमेट. एस्टिमेटचे जे काही मेनली टाईप्स खाली दिलेले त्यांनी, त्यामध्ये बघा डिटेल एस्टिमेट, प्रिलिमिनरी और अप्रॉक्सिमेट और रफ कॉस्ट एस्टिमेट, नंतर क्वांटिटी एस्टिमेट, रिवाइज एस्टिमेट अँड सप्लिमेंटरी एस्टिमेट. तर वन बाय वन आपण एस्टिमेट बघूया. डिटेल एस्टिमेट, प्रिलिमिनरी एस्टिमेट is also called as approximate estimate, is also called as rough cost estimate, नंतर क्वांटिटी एस्टिमेट, रिवाइज एस्टिमेट अँड सप्लिमेंटरी एस्टिमेट. तर आता आपण डिटेल एस्टिमेट बघू. दिस इन्क्लूड्स द डिटेल particulars for the quantities, rates and cost of all items involved for satisfactory completion of project. Quantities of all items of work are calculated from their respective dimensions on the drawings on a measurement sheet. Multiplying these quantities by their respective rates in a separate sheet, the cost of all items of work are worked out individually and summarized. तर आता बघा, याचे डिटेल एस्टिमेट जे आहे ते डिटेल एस्टिमेटमध्ये काय केलं असतं, जे काही एस्टिमेट असणार आहे ते एस्टिमेट डिफरंट आयटम्स ऑफ वर्क काय केलं असतं, डिफरंट आयटम्स ऑफ वर्क जे आहे सिव्हिल इंजिनिअर वर्कचे, त्या डिफरंट आयटम्स ऑफ वर्क वाईज ते एस्टिमेट काय केलं असतं, फाइंड आउट केलं असतं. आता जी काही क्वांटिटी असणार आहे त्या वर्कची, ती क्वांटिटी कशा सहाय्याने फाइंड करणार आहे, जे काही ड्रॉइंग्स असणार आहे त्या ड्रॉइंगच्या सहाय्याने जी काही क्वांटिटी असणार आहे ती क्वांटिटी काय केली असती, फाइंड आउट केलेली असते. आणि ती क्वांटिटी फाइंड आउट झाल्यानंतर